भारताला 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळाले, परंतु महिलांसाठी स्वातंत्र्य अजूनही दूरचे स्वप्न होते. विधवा पुनर्विवाह आणि बालविवाह या प्रथा रोखण्यासाठी समाजाला दीर्घ संघर्ष करावा लागला. स्त्रियांना त्यांच्या भावना प्रेम व्यक्त न करता त्यांच्या पारंपरिक भूमिकेचे मौन राखून पालन करणे अशा अंधकारमय युगातील पांघरून ही एक प्रेमकथा आहे. अंतु भटजी हे कोकणातील एक आदरणीय पुजारी होते. सर्वजण त्यांना गुरुजी म्हणत. काही महिन्यांपूर्वीच त्यांची पत्नी जानकी हिचे निधन झाले. जानकीच्या निधनानंतर त्यांच्या 2 लहान मुली मंजिरी आणि सगुना यांची जबाबदारी त्यांच्यावर पडली. सोबत त्यांच्या घरात त्यांची विधवा बहीण राधाक्का हिचाही ते सांभाळ करत होते. एक दिवस खेळता खेळता त्यांची छोटी मुलगी मंजिरी विहिरीत पडली, पण सुदैवाने ती वाचली. या सर्व प्रकारामुळे गुरुजींच्या जवळचे मित्र खोत हे गुरुजींना सल्ला देतात की तू पुन्हा लग्न करावंस, जेणेकरून तुझ्या मुलींची काळजी घेण्यासाठी कुणीतरी घरात येईल. ही आहे लक्ष्मी. गोव्यात असते. 14व्या वर्षातच तिने तिचा पती गमावला होता. लक्ष्मीचे वडील पोर्तुगीज अधिकारी थॉमसकडे काम करत असतात आणि लक्ष्मीने पुन्हा लग्न करावे अशी त्यांची इच्छा असते. त्यामुळे लक्ष्मी इतर विधवांसारखी जीवन जगत नाही. लक्ष्मीला इंग्लिश चांगले बोलता येते, सोबतच ती डान्सही शिकते. लक्ष्मीचे वडील रामनाथ निर्णय घेतात की लक्ष्मीचे गुरुजींसोबत लग्न लावून द्यावे. गुरुजी हे रामनाथच्या वयाचे आहेत, पण लक्ष्मीचा नाईलाज होता. लक्ष्मी पोर्तुगीज अधिकारी रिचर्ड याच्यावर फिदा होते व त्याच्याशी लग्न करण्याचे स्वप्न पाहते, पण हे शक्य नव्हते. शेवटी लक्ष्मी वडिलांचे म्हणणे ऐकते आणि गुरुजींसोबत लग्नास तयार होते. पारंपरिक पद्धतीने लक्ष्मी आणि गुरुजींचा लग्न होतो. लक्ष्मी परिस्थितीला स्वीकारते आणि त्यांच्या कुटुंबात सामावून जाते. गुरुजींच्या 2 मुलींची जबाबदारी लक्ष्मी घेते, परंतु गुरुजी नेहमी लक्ष्मीपासून अंतर राखतात, कारण त्यांचे अजूनही त्यांची मृत पत्नी जानकीवर प्रेम आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा लक्ष्मी जवळ येण्याचा प्रयत्न करते, गुरुजी दूर जातात. लक्ष्मी एक समर्पित पत्नी म्हणून गुरुजींची चांगली काळजी घेते, अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांना जपते. लक्ष्मीला वाटते की तिच्या पतीने तिच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात, पण गुरुजी आपल्या दिवंगत पत्नीला विसरू शकत नव्हते. हा आहे माधव, गुरुजींचा शिष्य. माधव गुरुजींकडे संगीत शिकण्यासाठी येत असतो. माधव लक्ष्मीच्या सौंदर्याने मोहित होतो. तो सतत तिला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतो, पण लक्ष्मी त्याला टाळत असते. हळूहळू माधव आणि लक्ष्मीमध्ये मैत्री होते. रोज भेटणे, छान छान गप्पा मारणे यामुळे लक्ष्मी माधवकडे आकर्षित होते. परंतु ती काहीतरी चूक करत आहे असे तिला वारंवार वाटते आणि लक्ष्मी माधवपासून दूर राहू लागते. एके दिवशी गुरुजींना धामपूर गावात त्यांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी आमंत्रित केले जाते. लक्ष्मीपासून दूर गेल्यावर गुरुजींना लक्ष्मीची उणीव भासू लागते. लक्ष्मीच्या प्रेमाची कल्पना त्यांना होते. घरी परतल्यावर आपलं प्रेम लक्ष्मी समोर व्यक्त करण्याचं गुरुजी ठरवतात, परंतु इकडे मात्र माधव आणि लक्ष्मी घरी दोघेच असतात. हा एकांत त्यांना मोहात पाडतो आणि त्यांना आपल्या भावनांना आवर घालता येत नाही. या मोहात लक्ष्मी पार बुडून जाते आणि गुरुजी परत येण्याआधीच लक्ष्मी आपलं सर्वस्व माधवला सोपवते. तर पुढे काय घडले? गुरुजी माधव लक्ष्मीचे प्रेम स्वीकारतील का? लक्ष्मीच्या आयुष्यात पुढे काय होईल हे पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.